कार्तिक कृष्ण त्रयोदशीला समुद्र मंथनापासून आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले। त्यांनी देवांना अमृत देऊन अमर केले। धन त्रयोदशीच्या दिवशी दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी धन्वंतरीची पूजा केली जाते। याच दिवशी यमाचीही पूजा केली जाते। नमस्कार, मी सीमा, सीमाज कॉर्नरमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धन त्रयोदशीचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर धन त्रयोदशीच्या दिवशी काय करावे, धनत्रयोदशी पूजेत काय करावे याबद्दल माहिती पाहणार आहोत। धनतेरस किंवा धनत्रयोदशी ही अश्विन महिन्याच्या 13व्या दिवशी असते। या दिवशी देवांचा वैद्य धन्वंतरी याचा जन्म झाला म्हणून या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात। काही लोक या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करतात। दिवाळी सण असताना धनत्रयोदशीस एक आगळे वेगळे स्वरूप येते। व्यापारी वर्गात या पूजेचे विशेष महत्त्व असते। या दिवशी संध्याकाळी दुकानांमध्ये पूजा केली जाते। हिशोबाच्या नव्या वह्यांचा वापर या दिवसापासून सुरू करण्याचा प्रघात आहे। यावर्षी 22 ऑक्टोबर 2022 रोजी धनत्रयोदशी आलेली आहे। या दिवशी वेगवेगळ्या आणि उपयुक्त वस्तू खरेदी करण्याकडे लोकांचा कल असतो। ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी 23 ऑक्टोबरला सूर्योदयापासून संध्याकाळी 6:02 अशा वस्तू खरेदी करण्याचा शुभ योग आहे। तर या दिवशी आता आपण धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त काय आहे ते पाहूया। धनत्रयोदशी दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा 23 ऑक्टोबरला संध्याकाळी 5:44 ते 6:05 एवढा आहे। आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय करावे ते पाहूया। भगवान धन्वंतरीची पूजा करावी। घरात नवीन झाडू किंवा सूप खरेदी करून त्याची पूजा करावी। सायंकाळी दीप प्रज्वलन करून घर आणि दुकानाची पूजा करावी। मंदिर, गोशाळा, घाट, विहीर, तलाव, बागेत दिवा लावावा। तांबे, पितळ, चांदीच्या गृहोपयोगी वस्तू आणि आभूषणाची खरेदी करावी। कार्तिक स्नान करून प्रदोष काळात घाट, गोशाळा, विहीर, मंदिर आदी स्थानांवर 3 दिवस दिवा लावावा। आता आपण धनत्रयोदशी पूजेत काय करावे ते पाहूया। साफ करून ठेवावी, त्यानंतर नवीन बसण्याचे कापड टाकावे। संध्याकाळनंतर 13 दिवे लावून तिजोरीत कुबेराचे पूजन करावे आणि कुबेराचे ध्यान करून मंत्र म्हणावा। मंत्र म्हणून झाल्यानंतर चंदन, धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजा करावी। त्यानंतर कापूर आरती करून फुले अर्पण करावीत। धनत्रयोदशी दिवशी यम दीपदान करावे। धनत्रयोदशीच्या संध्याकाळी एखाद्या पात्रात तिळाच्या तेलाने भरलेला दिवा लावावा। गंध, पुष्प आणि अक्षदांनी पूजा करून दक्षिणेकडे तोंड करून यमासाठी प्रार्थना करावी। आता ते सर्व दिवे सार्वजनिक स्थळावर लावावे। त्यापैकी एक दिवा दाराच्या उंबरठ्यावर अखंड तेवत ठेवावा। अशा प्रकारे दीपदान केल्यानंतर यमाचा पाशा नरकातून मुक्ती मिळते। त्याचबरोबर यमराज पूजन देखील करावे। या दिवशी यमासाठी एक पिठाचा दिवा बनवून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावा। घरातील स्त्रियांनी रात्री दिव्यात तेल टाकून 4 बत्त्या लावाव्या। पाणी, पोळी, तांदूळ, गुळ, फूल नैवेद्यासह दिवा लावून यमदेवीची पूजा करावी। तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी काय करावे, धनत्रयोदशीच्या पूजेत काय करावे याबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे। तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा। आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी सीमाज कॉर्नरला नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।